बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना. आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड. आजी, हे श्रीखंड खाऊन बघ. आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय? हे आहे गोकुळचं श्रीखंड. अगदी जिभेवर रेंगाळणार. जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार. गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार. भारतीय जनता पक्षाच्या कल्याणपूर्व विधानसभा मतदारसंघाच्या आमदार सुलभा गायकवाड यांनी सावंतवाडी रेल्वे स्थानकावरील असुविधांचा पाडा वाचत कोरोना काळात काढून घेतलेले थांबे पूर्ववत करण्याची मागणी विधिमंडळात लक्षवेधी दरम्यान केली. माझ्या कल्याणपुरेमध्ये अनेक कोकणवासी राहतात आणि त्यांची एक मागणी आहे की करोना काळामध्ये कोकण रेल्वेमधील सावंतवाडी रेल्वे स्टेशनवरील काही महत्त्वाचे रेल्वेचे थांबे तात्पुरते रद्द करण्यात आले होते. ते सुरू करण्यासाठी कोकण रेल्वे संघटनेने अनेक वेळा त्यांना पत्रव्यवहार केलेला आहे, परंतु 2026 आले तरी ते थांबे अद्याप सुरू करण्यात आलेले नाहीत. तरी शासनाने रेल्वे मंत्र्यांकडे त्याचा पाठपुरावा करावा. तसेच अध्यक्ष महोदय, सावंतवाडी टर्मिनसचे रखडलेले बांधकाम त्वरित पूर्ण करण्यात यावे. तसेच या स्थानकाचे केंद्र सरकारच्या अमृत भारत स्थानक योजनेत समावेश करण्यासाठी रेल्वे मंत्रालयाकडे पाठपुरावा करावा अशी मी मागणी करत आहे. तसेच अध्यक्ष महोदय, कोकण रेल्वेच्या दुहेरीकरणासाठी राज्य सरकारने सुद्धा आर्थिक सहकार्य करावे व कोकणवासियांना त्याचा दिलासा द्यावा. धन्यवाद. अशोक पाटील.